आज आपण पेंटागॉनल डायपिरामिड पासून आकाशकंदील कसा बनवायचा ते पाहूया. यासाठी आपल्याला लागतील काही रंगीत कागद, कटर, कात्री, पट्टी, स्टेपलर इत्यादी. या सॉलिडची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. रंगीत कागदावर त्याचे प्रिंट घ्या. कात्रीने कापल्यावर आपल्याला असे कटआउट्स मिळतील. कटआउटच्या आतील रेषा पट्टीने दुमडून घ्या. कटआउट दाखवल्याप्रमाणे जोडून घ्या. सर्व फ्लॅप्स जोडल्यावर पेंटागॉनल डायपिरामिड तयार होईल. तयार झालेल्या सॉलिडमध्ये बल्ब बसवून त्याचा आकाशकंदील बनवता येतो. या पेंटागॉनल डायपिरामिडला 10 पृष्ठभाग, 15 बाजू आणि 7 शिरोबिंदू आहेत. हॅपी दिवाळी.